जळगाव जिल्ह्यातील चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाळकी या गावाच्या शिवारात एका शेतकऱ्याने जवळजवळ 3 एकराच्या अंदाजे 3 एकरवर अफूची शेती केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती। त्या आधारे चोपडा ग्रामीण पोलिसांची PI कुनगर आणि इतर कर्मचारी यांच्या टीमने काल रात्री या घटनास्थळाची या शेताची पाहणी केली असता ही वस्तुस्थिती समोर आलेली आहे। जवळजवळ 3 एकरवरच्या क्षेत्रात ही अफूची किंवा खसखस याची लागवड या शेतकऱ्याने केल्याचं आरोपीने केल्याचं निष्पन्न झालेलं आहे। या संदर्भाने इतर कायदेशीर कारवाया पंचनामे फोटोग्राफी आणि FIR दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात येत आहे। याआधी सुद्धा असा प्रकार घडलाय का सर? आतापर्यंत तरी अफूची शेती कुठे केल्याचं जळगाव जिल्ह्यामध्ये माहितीत नाही आहे। इनफॅक्ट आपल्या लगतच्या काही भागांमध्ये जिल्ह्यांमध्ये मागच्या 2 वर्षातही धुळे नंदुरबार या ठिकाणी गांजाच्या शेतीच्या तक्रारी किंवा गुन्हे दाखल आहेत आणि आपल्याकडे सुद्धा 1-2 प्रकार मोठ्या शेतीत 8-10 झाडं गांजाची लावली असे प्रकार निष्पन्न झालेले होते आणि त्या कारवाया झालेल्या आहेत। परंतु अफूची शेती आणि तेही एवढ्या मोठ्या प्रमाणावर जी काही व्हॅल्युएशनची माहिती आहे ती पुढे घेण्यात येईल। आता याचं काय केलं जाईल त्याच्यावर त्याची व्हॅल्यू ठरते। याच्यापासून विविध ड्रग्स बनवले जातात आणि खसखस हा पदार्थ सुद्धा किराणा दुकानांमध्ये आणि घरगुती खाद्यपदार्थांमध्ये वापरला जातो। तर त्या वेगवेगळ्या पार्टचे वेगवेगळे याचे व्हॅल्युएशन असतं, तर त्याचा जो काही आढावा आहे तो घेण्यात येईल। याला जिल्ह्यातली सर्वात मोठी कारवाई म्हणता येईल? निश्चितपणे ही युनिक कारवाई आहे, अशी कारवाई पूर्वी झालेली नाही आहे। तो NDPSच्या अंतर्गत ही वन ऑफ द सगळ्यात म्हणजे मोठी कारवाई आहेच नक्कीच। आता ही सलग तुझीच जमीन आहे का पूर्ण?